नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या एज्युकेशन यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्या मित्रांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी हा विषय. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसावरच तुमची कंबाईनची एक्झाम आलेली आहे आणि या एक्झामसाठी हा चालू घडामोडी हा सेक्शन फार महत्त्वाचा आहे. या चालू घडामोडी सेक्शनवर तुम्हाला बरेच प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये येणाऱ्या पेपरमध्ये पाहायला मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ही कंबाईन एक्झाम झाल्यानंतर जिल्हा परिषदेची एक्झाम होणार आहे, तलाठीची एक्झाम होणार आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाची एक्झाम होणार आहे, रेल्वे भरती होणार आहे, असे अनेक पदासाठी काही दिवसातच परीक्षा होणार आहे. त्यामुळे या परीक्षेसाठी चालू घडामोडी हा विषय महत्त्वाचा असतो. या विषयावरती तुम्हाला कमीत कमी 5 प्रश्न विचारले जातात, तर तेच 5 प्रश्न आपल्याला आज कव्हर करायचे आहेत, ते 5 प्रश्न आपल्याला आज कम्पेअर करायचे, ते 5 मार्क आपल्याला आज कम्पेअर करायचे. एका मार्काला प्रश्न विचारला तर 5 मार्क पडतील, 2 मार्काला प्रश्न विचारला तर 10 मार्क पडतील, तर तेच 10 मार्क आज आपल्याला कम्पेअर करून घ्यायचे. तर याच्यासाठीच मी आज तुम्हाला असे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे 25 असे ऑनलाईनर क्वेश्चन दाखवणार आहे की याच प्रश्नातून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी काही प्रश्न पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तसेच आणि विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तर शेवटपर्यंत पाहाच आणि तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला सांगा, जेणेकरून तुमचे 5 मार्क किंवा 10 मार्क हे कम्प्लीट होतील आणि तुमचे हे मार्क चुकणार नाही, प्रश्न चुकणार नाही आणि तुमचा स्कोर वाढवण्यास मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूत आजचे असे काही महत्त्वाचे ऑनलाईनर क्वेश्चन, म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असेच जर व्हिडिओ पाहायचे असेल आणि कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करायची असेल, कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करायची असेल आणि परीक्षा आता जवळ आलेली आहे, काही दिवसावरच परीक्षा आलेली आहे आणि आपण परीक्षेसाठी असे अनेक व्हिडिओ तयार करतो आणि तयार करणार पण आहे आणि आधीच्या आधी पण केलेले आहेत, तर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाल अक्षरामध्ये तुम्हाला सबस्क्राईब नाव हे दिसत आहे, या नावावरती क्लिक करा. या नावावरती क्लिक केल्यानंतर याच्या बाजूला तुम्हाला एक नोटिफिकेशन आयकॉनचं सिम्बॉल दिसेल, त्या सिम्बॉलवरती क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल तर जे व्हिडिओ चॅनलवरती नवीन अपलोड केले जातील त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ सगळ्यात आधी पाहू शकाल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लगेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, यातील माहिती आवडली असेल, चालू घडामोडीचे प्रश्न आवडले असेल तर लगेच तुम्ही या चॅनलला आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या सगळ्या मित्रांना याची लिंक शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडे जितकेही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, टेलिग्रामचे ग्रुप असतील, फेसबुकचे ग्रुप असतील आणि ट्विटरवर तुम्ही जर तुमचं अकाउंट असेल, फेसबुकवर असेल, इंस्टाग्रामवर असेल, अशा प्रकारचे तुमच्याकडे जितकेही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत तितक्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर तुम्ही आमची लिंक शेअर करायला विसरू नका. जेणेकरून काय होईल, तुमचा तर अभ्यास होईल, तुमच्या मित्रांचा पण अभ्यास होईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचे मित्र तुम्ही चांगल्या पद्धतीने स्कोर करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या आधीचे तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल या चॅनलवरती अपलोड केलेले तर त्याची लिंक मी खाली तुम्हाला दिलेली आहे. प्रत्येक विषयानुसार तुम्हाला त्याची लिंक दिलेली आहे. तुम्हाला ज्या विषयाचे व्हिडिओ पाहायचे आहेत त्या व्हिडिओवरती किंवा त्या चॅनल त्या नावावरती क्लिक करा आणि आपले सगळे व्हिडिओ पहा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती, टेलिग्राम ग्रुपवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा, आमचं चॅनल आमचं ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला स्पर्धा परीक्षेविषयक सर्व माहिती पुरवण्यात येत आहे आणि ते पण मोफत आणि इतर तुम्हाला सगळ्या प्रकारची नोटिफिकेशनसुद्धा तिथे मिळतात. नवीन नवीन जॉबवाल्याचे सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन तिथे मिळतात, तर तुम्ही लगेच ते चॅनल ग्रुप जॉईन करा. चला तर पाहू आजचे महत्त्वपूर्ण असे चालू घडामोडीचे प्रश्न. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूत आजचं लेक्चर. आजचं लेक्चर असेल चालू घडामोडी या विषयावरती. आणि विद्यार्थी मित्रांनो, याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला सांगणार आहे की याची PDF तुम्हाला कुठे मिळेल आणि कशी मिळेल. चला तर पाहूत आजचा प्रश्न क्रमांक 1. भारतातील सगळ्यात मोठी कर्करोग संस्था असलेली राष्ट्रीय कर्करोग संस्था कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेली आहे? तर ती स्थापन करण्यात आली आहे हरियाणा या राज्यामध्ये. चला तर पाहूत प्रश्न क्रमांक 2. रुचिरा कॅम्बोज या कोणत्या देशाच्या भारताच्या नव्या राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या आहेत? तर ते आहेत भूतान या देशाच्या. पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 3. हिमाचल प्रदेशातील पहिला मेगा फूड पार्क खालीलपैकी कुठे आहे? तर कुठे आहे ते उना या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 4. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाच्या न्यायालयामध्ये हिंदी या भाषेला
तिसऱ्या क्रमांकाची अधिकृत भाषा म्हणून समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर कुठं आहे? अबुधाबी म्हणजे सौदी अरेबिया या देशामध्ये अबुधाबी इथल्या न्यायालयामध्ये यांना मान्यता देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 5, जागतिक कडधान्य दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक कडधान्य दिन हा 10 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 6, सेला बोधगा खालीलपैकी कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे किंवा बांधल्या जात आहे? तर कुठं बांधल्या जात आहे? अरुणाचल प्रदेश इथे बांधला जात आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा. फेब्रुवारी 2019 मध्ये भारताचा दौरा केलेले अब्बुल हसन मोहम्मद अली हे कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री होते? तर ते बांगलादेश या देशाचे परराष्ट्र मंत्री होते. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 8, नुकताच जम्मू काश्मीरमध्ये लडाखसाठी स्वतंत्र प्रशासकीय विभाग नेमण्यात किंवा निर्माण करण्यात येणार आहे, तो जम्मू आणि काश्मीरमधील कितवा प्रशासकीय विभाग ठरेल? तर तो असेल 3रा क्रमांकाचा प्रशासकीय विभाग. याच्या आधी जम्मू 1 आहे, काश्मीर 2 आहे, तर आता लडाख हा 3रा होणार आहे. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र शासन महिला बचत गटांना उद्योगाचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना राबवत आहे? तर ती योजना आहे हिरकनी महाराष्ट्राची योजना. प्रश्न क्रमांक 10 बघा. भारतातील जनहित याचिकाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते ओळखले जाते न्यायाधीश PN भगवती यांनी सगळ्यात आधी ही जनहित याचिकाची सुरुवात केली होती आणि हे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश होते. पुढचा प्रश्न बघा. मालडोक हा पक्षी कोणत्या राज्याचा राज्य पक्षी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राजस्थान जिल्ह्या राजस्थान या राज्याचा हा राज्य पक्षी आहे आणि महाराष्ट्रामध्ये मालडोक अभयारण्य कुठं आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे विद्यार्थी मित्रांनो, अभयारण्य. पुढील प्रश्न बघा. नुकताच मनोहर पर्रिकर यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ते गोवा या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि विद्यार्थी मित्रांनो, सलग ते 4 वेळा मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांनी आतापर्यंत आपली 5 वर्षाची टर्म पूर्ण केलेली नाही. जेव्हा जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री होते, 2 वर्ष 3 वर्ष 2.5 वर्ष या कालावधीसाठी ते मुख्यमंत्री होते, परंतु त्यांनी सलग 4 वेळा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत आणि ते एकमेव असे भाजपाचे आमदार होते की त्यांना सगळ्या पार्टीच्या पक्षांनी सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी त्यांना पाठिंबा दिला होता. पाहूत पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा प्रश्न पहा. स्मार्ट सिटीज डिजिटल पेमेंट 2018 हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या स्मार्ट सिटीला प्रदान करण्यात आला? तर हा देण्यात आला होता पुणे या सिटीला, म्हणजे पुणे या जिल्ह्याला हा पुरस्कार देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 14, जलामृत नामक जलसिंचन योजना महाराष्ट्रात कोणत्या सरकारने चालू केली? तर ही चालू केली होती कर्नाटक राज्य शासनाने. पुढील प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 15, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भगवान लाल साहनी यांची नेमणूक करण्यात आली होती. आणि विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर आधारित तुम्हाला एक प्रश्न आहे की या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये कॉमेंट करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत केली जाते? तर याचं उत्तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. बघूत कोणाला सगळ्यात आधी उत्तर माहिती आणि कोण सगळ्यात आधी कॉमेंट करते. पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 16, देशाबाहेरील रुपयाच्या बाजारपेठेसंबंधी समस्याचे परीक्षण करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणाच्या अध्यक्षाखाली समिती स्थापन केली आहे? तर ते अध्यक्ष होते उषा थोरात. प्रश्न क्रमांक 17, पहिल्या लावासिन मानवाधिकार परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर ते करण्यात आले होते दिल्ली या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 18, भारतीय क्रिकेट नियमन मंडळाचे पहिले लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, DK जैन हे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश होते आणि यांची नियुक्ती यांनी लोकपाल म्हणून केलेली आहे. BCCIच्या अध्यक्षपदी, म्हणजेच त्यांची लोकपालची जी समिती होती त्यांच्या अध्यक्षपदी यांची नेमणूक करण्यात आली होती. चला तर बहुत पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 19, कोलकाता उच्च न्यायालयाचे नवीन खंडपीठ खालीलपैकी कुठे स्थापन केले जाणार आहे?
तर ते केले जाणार आहे जलपाईगुडी इथे. प्रश्न क्रमांक 20, सेलेगलच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कोण निवडून आले आहे? तर मंकी साल हे निवडून आलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 21, अमेरिकन इन्स्टिट्यूट ऑफ एरोनॉटिक्स अँड एरोनॉटिक्स संस्थेच्या मिसाईल सिस्टीम पुरस्कार 2019 कोणत्या भारतीय वैज्ञानिकास मिळाला आहे? तर सतीश रेड्डी यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न बघा, बजरंग पुनिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कुस्ती या खेळाशी हा व्यक्ती म्हणजे हा खेळाडू संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 23, अखिल भारतीय दिगंबर जैन महासमितीच्या पहिल्या भगवान महावीर अहिंसा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? तर अभिनंदन वर्धमान यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, जागतिक वन दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक वनजीव दिन हा 3 मार्चला साजरा केला जातो. आजचा शेवटचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुबोध जयस्वाल यांची महाराष्ट्राच्या महासंचालकपदी नियुक्ती केली आहे, म्हणजेच आयजी ऑफ महाराष्ट्र पोलीस यापदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचे चालू घडामोडींचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले याबद्दल तुम्ही कॉमेंट करायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं कॉमेंट सगळ्याचं आलं पाहिजे, जेणेकरून मलासुद्धा मोटिवेशन मिळेल आणि मला याच्यापेक्षा चांगले चांगले प्रश्न काढण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. जितके जास्त लाईक मिळेल तितके चांगल्या प्रकारची व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करेल, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी लाईक केल्याशिवाय जाऊ नका असं मी तुम्हाला विनंती करतो. कारण की आतापर्यंत मी जितके व्हिडिओ तयार केलेले आहेत तितक्या व्हिडिओ खूप कमी प्रमाणात लाईक आलेले आहेत. जितके जास्त लाईक येईल तितकं जास्त मला मोटिवेशन मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल, ज्यामुळे मी की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलची लिंक, या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा असं मी तुम्हाला म्हणू इच्छितो. जितके जास्त तुम्ही शेअर करा, जितके जास्त लोकांची मदत कराल तितकं तुमचीसुद्धा स्वतः मदत होईल, त्यामुळे तुम्ही सगळ्यात जास्त मित्रांना आपल्या चॅनलची, आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आणि याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर खाली तुम्हाला टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप या तिघाची लिंक दिलेली आहे. तर त्या लिंकवरती तुम्ही जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची PDF मी टाकेन. याची PDF मी तुम्हाला टाकलेली आहे ऑलरेडी, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.